हॅलो, वेलकम गाईज. आपला सेकंड व्हिडिओ आहे. सेकंड व्हिडिओमध्ये आपण बघणार आहेत ॲनाटॉमीचा सेकंड युनिटचं नाव आहे इंट्रोडक्शन टू द डिटेल स्ट्रक्चर्स ऑफ द बॉडी. जे काय बॉडीचे डिटेल स्ट्रक्चर्स म्हणजेच फॉर एक्झाम्पल आपल्याला काय काय बघायचं याच्यामध्ये पहिले आपण सिलेबस बघूयात. सिलेबसमध्ये काय काय दिलंय? सिलेबसमध्ये दिले द सेल. सगळ्यात पहिल्यांदा दिले द सेल. सेलमध्ये काय काय बघायचं आपल्याला? स्ट्रक्चर, रिप्रोडक्शन अँड फंक्शन्स. नंतर बघायचे टिश्यू इन्क्लुडिंग मेम्ब्रेन्स अँड ग्लँड्स, टाइप्स ऑफ टिश्यू, स्ट्रक्चर्स ऑफ टिश्यू अँड फंक्शन्स, आणि त्यानंतर बॉडी कॅव्हिटीज अँड देअर कंटेंट्स. तर याच्यासाठी पूर्ण अलॉट केलेला एमएचएसने 6 तास, आणि याच्यामध्ये तुम्हाला पडतात शॉर्ट आन्सर क्वेश्चन्स पडतात, ऑब्जेक्टिव्ह टाईप क्वेश्चन पडतात. चला मग बघूयात. द सेल. द सेल इज द फंडामेंटल युनिट ऑफ लाईफ. त्यानंतर सेल्फ रिप्लिकेटिंग स्ट्रक्चर. सेल स्वतःची स्वतः रिप्लिकेट होतात, स्वतःची स्वतः त्यांचं रिप्रोडक्शन होतं. त्यानंतर द फर्स्ट सेल वेअर ऑब्झर्व्ड अँड नेम्ड बाय रॉबर्ट हुक इन 1665 फ्रॉम स्लाइस ऑफ कॉर्क. हे जे आपण इथं फोटो दिलाय ना, हे आहेत रॉबर्ट हुक यांनी सगळ्यात पहिली सेल डिस्कवर केलेली. त्यानंतर सम ऑर्गॅनिझम्स कन्सिस्ट ऑफ युनिसेल्युलर ऑर्गॅनिझम्स, अदर्स आर मल्टीसेल्युलर. काही ऑर्गॅनिझम्स मध्ये एक सिंगल सेल ऑर्गॅनिझम्स असतात, काही मल्टी सेल्स असतात. त्यानंतर सेलची डायमीटर किती असते? 2 ते 120 न्यूएम. न्यूएम हे एक मेजरिंग युनिट आहे. पुढे बघूयात. हे सेलचं स्ट्रक्चर इथं आपण दिलेलं आहे. काय काय सेलमध्ये पार्ट्स वगैरे असतात. एकदम इझी वालं स्ट्रक्चर आहे, तुम्ही कसंही ड्रॉ करू शकता. सेलला काही पर्टिक्युलर शेप वगैरे नसतो, पण त्याच्या टाइप्स बघितल्या तर टाइप्समध्ये शेप वगैरे येतात. तर मग पुढे बघूयात. पुढे दिलेली एक सेल थेरी, जी की IMP आहे तुमच्यासाठी, एक 2 मार्काला 3 मार्काला पडू शकते. त्यासाठी जी सेल थेरी कोणी दिली? प्रपोज्ड बाय मॅथेस क्लेंड अँड थेडॉर श्वान इन 1839 मध्ये यांनी सेल थेरी शोधलेली. तर त्यांनी काय काय सांगितलं? ऑल लिव्हिंग थिंग्स आर मेड अप ऑफ सेल. जेवढ्या काही जिवंत वस्तू असतात तेवढ्या सगळ्या सेल पासून बनलेल्या असतात, असं त्यांचं म्हणणं आहे. त्यानंतर सेल्स आर द स्मॉलेस्ट वर्किंग युनिट ऑफ ऑल लिव्हिंग थिंग्स. जेवढ्या काही जिवंत वस्तू आहेत, सजीव वस्तू आहेत, तेवढ्यामध्ये सेल हे एक सगळ्यात लहान वर्किंग युनिट आहे. आपल्या बॉडीमध्ये बघितलं तरी सगळ्यात लहान वर्किंग युनिट सेलच असतं, जो की डोळ्यांनी सुद्धा दिसत नाही. काही काही बिग सेल असतात, त्याचा एक वेगळा विषय सोडा. त्यानंतर ऑल सेल्स कम फ्रॉम प्री एक्झिस्टिंग सेल्स थ्रू सेल डिव्हिजन. ज्या काही पहिल्या एक्झिस्ट करणाऱ्या सेल्स आहेत त्यांच्यापासूनच सगळ्या सेल बनतात, असं सेल थेरीमध्ये सांगितलेलं आहे. त्यानंतर पुढे कन्स्टिट्युएंट्स. सेलमध्ये काय काय कन्स्टिट्युएंट्स असतात? द डिफरंट सबस्टन्सेस दॅट मेक अ सेल आर कलेक्टिव्हली कॉल्ड प्रोटोप्लाझम. जे काही वेगवेगळे सब्जेक्ट्स मिळून सेल बनते, जे सेल कंपोज करतात, त्याला काय म्हणतात? प्रोटोप्लाझम. तर प्रोटोप्लाझम कशा कशाने बनलेलं असते? वॉटर. पाणी किती आहे सेलमध्ये? 70 ते 80% पाणी असतं सेलमध्ये. त्यानंतर कार्बोहायड्रेट्स आहेत, लिपिड्स आहेत, प्रोटीन्स आहेत. इलेक्ट्रोलाइट मध्ये काय काय येतं? सोडियम आहे, पोटॅशियम आहे, मॅग्नेशियम आहे, कॅल्शियम आहे, फॉस्फेट आहे, क्लोराईड आहे, आणि बायकार्बोनेट्स आहेत. त्या तुम्ही नोट्स वगैरे लिहून घेऊ शकता. आपण थोडं स्लो घेऊयात. एका स्लाइडवरती मी थोडं थांबेल, तुम्ही नोट्स लिहून घेऊ शकता. नोट्स लिहिण्यासाठी टाइम लागेलच, त्यामुळे थोडं थोडं स्लोच घेऊयात. व्हिडिओ लॉंग झाला तरी चालेल. आणि चॅनलला सबस्क्राईब करा सगळेजण, स्किप न करता बघा. सबस्क्राईब नाही केल्यामुळे बरेच प्रॉब्लेम येतात. चॅनल ग्रो करायचे आपल्याला, त्यासाठी सबस्क्राईब करा नक्की. त्यानंतर पुढे बघूयात आता सेलचे सब सेल्युलर स्ट्रक्चर्स, जे की सेल मधले मेजर स्ट्रक्चर्स असतात. काय काय मेजर स्ट्रक्चर्स आहेत सेलमध्ये? सेल मेम्ब्रेन आहे, सायटोप्लाझम अँड इट्स ऑर्गॅनेल्स आहेत, आणि न्यूक्लियस आहे. एक एक आपण डिटेल बघणार आहेत. सेल मेम्ब्रेन डिटेल बघायचे आपल्याला, सायटोप्लाझम अँड इट ऑर्गॅनेल्स बघायचे, न्यूक्लियस बघायचे. तर सगळ्यात पहिले सेल मेम्ब्रेन. सेल मेम्ब्रेन काय असतं? थिन परमिएबल इलॅस्टिक आउटर मोस्ट स्ट्रक्चर. परमिएबल म्हणजे काय? ज्याच्यातनं की तो काही गोष्टींना बाहेर जायला, आत यायला अलाउड करतो, पण ज्या गोष्टी महत्वाच्या आहेत त्यांनाच आतमध्ये बाहेर येऊ देऊ शकतो तो. सेल मेम्ब्रेन म्हणजे सेलचा कव्हर असतो. त्यानंतर इट कन्सिस्ट ऑफ बायलिपिड लेयर विथ एम्बेडेड प्रोटीन्स दॅट आर
कोणत्या कोणत्या प्रोटीननी तो कन्सिस्ट आहे, त्यात कोणते कोणते प्रोटीन्स आहेत तिथं मला साईडला स्ट्रक्चर पण दिलेलं आहे. वाटलं तर ड्रॉ करून घ्या, व्हिडिओ पॉज करून घ्या, आपण तसं स्लो घेऊयातच. तर पहिला आहे इंटिग्रल प्रोटीन्स, त्यानंतर आहे पेरिफेरल प्रोटीन्स, यांनी तो कन्सिस्ट झालेला आहे सेल मेम्ब्रेन. त्यानंतर पुढे काय फंक्शन्स ऑफ सेल मेम्ब्रेन, सेल मेम्ब्रेनचे कामं काय काय. कीप्स अ सेल इंटॅक्ट, सेलला इंटॅक्ट ठेवणं म्हणजे सेलचे स्ट्रक्चर्स इकडं तिकडं बाहेर पांगू न देणं, सेलला एक शेप देणं. त्यानंतर प्रोटेक्टिव्ह बॅरियर, प्रोटेक्टिव्ह बॅरियर म्हणजे काय, सेलला प्रोटेक्ट करतो. कशापासून प्रोटेक्ट करतो, एखादा फॉरेन बॉडी कंटेंट, फॉरेन ऑर्गॅनिझम सेलमध्ये एंट्री करून इन्फेक्शन क्रिएट करू नये म्हणून तो एक बॅरियरचं काम करतो. त्यानंतर आहे रेग्युलेट ट्रान्सपोर्ट इन अँड आउट ऑफ सेल, सिलेक्टिव्हली परमिएबल. सिलेक्टिव्हली परमिएबल म्हणजे कसा असतो, सेलमधनं जे काही वेस्ट प्रोडक्ट्स वगैरे आहेत ते बाहेर जाण्यासाठी तो अलाउड करतो, पण बाकीचे जे सेलमधले इंटरनल ऑर्गन्स आहेत त्यांना तो बाहेर जाऊ देत नाही. म्हणजे सिलेक्टिव्ह जे काय सिलेक्टिव्ह गोष्टी आहेत तेवढ्यांनाच तो बाहेर आणि आत येऊ देतो, बाकीच्या गोष्टींना येऊ देत नाही. कंटेन्स द सायटोप्लाझम, सायटोप्लाझम कंटेन्स करतो, त्याच्या आतमध्ये सायटोप्लाझम असतो. आपण पुढे बघणार आहेत कोणत्या गोष्टी काय काय. त्यानंतर प्रोव्हाइड अ बाइंडिंग साईट फॉर एन्झाईम्स, जे एन्झाईम्स असतात त्यांना बाइंड होण्यासाठी साईट प्रोव्हाइड करतो. तर सायटोप्लाझम ऑल सेल्युलर कंटेंट्स बिटवीन सेल मेम्ब्रेन अँड न्यूक्लियस, जे काही सेल्युलर कंटेंट्स असतात सेलमध्ये, न्यूक्लियसच्या आणि सेल मेम्ब्रेनच्या मध्ये, त्यांना सगळ्यांना काय म्हणतात, सायटोप्लाझम. इट हॅज 2 ब्रॉड डिव्हिजन्स, याच्यात 2 ब्रॉड डिव्हिजन आहेत, सब डिव्हिजन. कोणत्या कोणत्या, सगळ्यात पहिले सायटोसोल. सायटोसोल म्हणजे काय, इंट्रासेल्युलर फ्लुइड, सेलच्या आतमध्ये जे काही फ्लुइड आहे, पूर्ण लिक्विड आहे, त्याला सायटोसोल म्हणतात. मग आता ते काय, याच्यात काय काय येतं मध्ये, इट कन्स्टिट्यूट अबाउट 55% ऑफ टोटल सेल व्हॉल्यूम. सायटोसोलमध्ये जे काही फ्लुइड आहे ते सेलच्या 55% असतं. म्हणजे 55% सेल बनलेली कशापासून, फक्त फ्लुइड, जे काय लिक्विड स्ट्रक्चर आहेत आतमध्ये. तर त्यात काय काय, इट कंटेन्स 75% to 90% वॉटर, 75 ते 90% वॉटर असतं त्या फ्लुइडमध्ये. अँड रिमेनिंग आर आयन्स आहेत, ग्लुकोज आहे, अमिनो ऍसिड्स आहेत, फॅटी ऍसिड्स आहेत, प्रोटीन आहे, फॅट्स आहेत, एटीपी आहे, आणि वेस्ट मटेरियल, जे काही वेस्ट प्रोडक्ट्स आहेत ते पण. नंतर पुढे इट इज द साईट ऑफ मेनी केमिकल रिॲक्शन्स, भरपूर सारे केमिकल रिॲक्शन्स याच्यामध्येच होतात, जे काही इंट्रासेल्युलर फ्लुइड आहे त्याच्यात. स्लो स्लो जाऊयात आपण, लिहून घ्या. ज्यांनाही लिहून घ्यायच्यात नोट्स त्यांनी लिहून घेऊ शकता. व्हिडिओ लॉंग झाला, अर्धा तास 1 तासाचा झाला तरी काही प्रॉब्लेम नाही. आणि सगळेजण कमेंट्समध्ये सांगत जावा यार की तुम्हाला काय इम्प्रूव्हमेंट पाहिजेत व्हिडिओमध्ये. व्हिडिओ बघताय, सबस्क्राईब नाही करत, सबस्क्राईब करायला काही जात नाही रे, पैसे वगैरे लागत नाहीत सबस्क्राईब करायला. तर सबस्क्राईब करा चॅनलला, मला इन्स्पिरेशन भेटेल तुम्ही सबस्क्राईब केल्यावर. जास्त सबस्क्राईब वाढतायत बघितल्यावर जरा व्हिडिओ बनवायला पण मजा येते. तर सेलमध्ये दुसरं काय, मेजर 2 ब्रॉड आपण हे बघायचं डिव्हिजन. पहिली डिव्हिजन काय बघितली आपण, सायटोसोल म्हणजे काय, फक्त सेल्युलर फ्लुइड आहे. तर दुसरं ऑर्गेनेल्स म्हणजे त्याच्या आतमध्ये काय काय स्ट्रक्चर्स आहेत. तर स्पेशलाइज स्ट्रक्चर विदिन अ सेल दॅट हॅज अ स्पेसिफिक शेप अँड परफॉर्म्स अ स्पेसिफिक फंक्शन. एक सेलच्या आतमध्ये असणारे स्पेसिफिक स्ट्रक्चर्स, जे की त्यांना एक स्पेसिफिक शेप आहे, एक आकार आहे स्पेसिफिक, आणि एक त्यांचं ठरलेलं ते स्पेसिफिक काम करतात, त्यांना काय म्हणतात, ऑर्गॅनिल्स. आता ऑर्गॅनिल्स मध्ये कोणते कोणते, सगळ्यात पहिला सेंट्रोझोम. आपण इथं स्ट्रक्चर दिलेलं आहे, स्ट्रक्चर बघू शकता तुम्ही, वाटलं तर ड्रॉ पण करू शकता. अँड ऑर्गॅनेल नियर द न्यूक्लियस, एकदम न्यूक्लियसच्या जवळ असतो, जसं की इथे दाखवलेला हा न्यूक्लियस आहे, हा न्यूक्लियस आहे. न्यूक्लियसच्या एकदम जवळ असणारा हा पार्ट आपण इकडे झूम करून दाखवलेला आहे. 2 सेंट्रिओल्स असतात. The function of centrosome is to maintain equal distribution of chromosomes in daughter cells. जे काही सेल डिव्हिजन साठी डॉटर सेल्स वगैरे प्रोड्यूस होतात त्यांचं इक्वल डिस्ट्रीब्युशन करणं हे सेंट्रोझोमचं काम असतं. त्यानंतर पुढे रायबोझोम्स. आपण शॉर्ट मध्ये नोट्स दिलेल्या आहेत, तुम्हाला समजतील. तुम्ही पेपरला ॲज इट इज लिहिल्या तरी पण तुम्हाला आउट ऑफ मार्क्स पडतील. काही एमयूएचएस सिलेबस वाईज आपण जातोय, पूर्ण एमयूएचएस सिलेबस आहे, जे की तुमचा बोर्ड आहे, महाराष्ट्र युनिव्हर्सिटी ऑफ हेल्थ सायन्सेस, त्याच्यानुसार आपण पूर्ण घेतोय. त्यांनी तुमचा क्वेश्चन पेपर काढायचं काम तेच करतात, चेक पण तेच करतात, तुमचा रिझल्ट पण त्यांच्याकडनंच असतो. त्यामुळे लक्ष द्या, बघा, सबस्क्राईब करा, लाईक, कमेंटमध्ये टाकत जावा तुम्हाला काय इम्प्रूव्हमेंट पाहिजेत काय नाही सगळं. तर पुढचं काय, रायबोझोम. रायबोझोम काय, मेड अप बाय रायबोझोमल आरएनए.
रायबोसोमल आरएनए पासून बनलेला आहे. अँड प्रोटीन इंटू न्यूक्लियस ऑफ न्यूक्लियस न्यूक्लिओलस ऑफ न्यूक्लियस न्यूक्लिओलस जो असतो न्यूक्लियसचा त्याच्यामध्ये हा असतो. द साईड ऑफ प्रोटीन सिंथेसिस, इथं काय होतं, प्रोटीनचं सिंथेसिस होतं इथं. त्यानंतर मेनली सिच्युएटेड ऑन रफ एंडोप्लाझमिक रेटिक्युलम, जे काही रफ एंडोप्लाझमिक रेटिक्युलम असतं त्याच्यावर हे सिच्युएटेड असतात, बाइंड असतात त्याला. ऑल्सो सिच्युएटेड इंटू मायटोकॉन्ड्रिया विच सिंथेसिस मायटोकॉन्ड्रियल प्रोटीन. इथं एक स्ट्रक्चर दिलेलं आहे आपण रायबोझोमचं, तुम्ही अशाला असं काढून घेऊ शकता. नोट्समध्ये लिहा, तुमच्या पेपरला लिहिलं तरी चालेल. मी स्वतः पण नर्सिंग कॉलेजवरचा प्रोफेसर आहे, तुम्ही बिंदास लिहू शकता. त्यानंतर आहे लायझोझोम. इट इज द पार्ट ऑफ द इंट्रासेल्युलर डायजेस्टिव्ह सिस्टम. जी इंट्रासेल्युलर डायजेस्टिव्ह सिस्टम असते, सेलची पचनसंस्था, त्याचा हा एक पार्ट आहे. इट कंटेन्स अ नंबर ऑफ हायड्रोलायटिक एन्झाईम्स. याच्यात बरेच सारे हायड्रोलायटिक एन्झाईम्स आहेत, जे की इथं दाखवले आहेत. इथं आतमध्ये जेवढे काय आहेत ना, हे सगळे हायड्रोलायटिक एन्झाईम्स आहेत, मिक्सचर आहे सगळं त्यांचे. कॅपेबल ऑफ ब्रेकिंग डाऊन प्रोटीन्स अँड सम ऑफ कार्बोहायड्रेट्स. जसं की आपली पचनसंस्था असते, अन्न खाल्लं ब्रेकडाऊन होतं, तशाच प्रकारे इथं यांची कॅपॅसिटी काय असते, यांची जे काही हायड्रोलिक एन्झाईम्स आहेत हायड्रोलायटिक, त्यांचं काम काय आहे की पूर्ण जे काही प्रोटीन्स वगैरे आहेत त्यांना ब्रेकडाऊन करणं, कार्बोहायड्रेट्सला ब्रेकडाऊन करणं. त्यानंतर लायझोझोमल एन्झाईम्स कॉन्ट्रीब्यूट टू द डायजेशन ऑफ पॅथोजिन्स. त्यानंतर फॅगोसायटिझाइज्ड बाय द सेल अँड ऑल्सो टू द डॅमेज्ड टिश्यू. या सगळ्यांना हे एन्झाईम्स डायजेशन करू शकतात, यांचं डायजेस्ट करायचं काम यांचं. हे इंट्रासेल्युलर एक सेलची पचन संस्था आहे ही लायझोझोम म्हणजे. त्यानंतर एंडोप्लाझमिक रेटिक्युलम. याच्यात जरा थोडासा मोठा पार्ट आहे एंडोप्लाझमिक रेटिक्युलम. तुम्हाला इथं दिलेला आहे रफ आहे कोणता आहे, स्मूथ कोणता आहे, सगळ्या याच्यात दाखवलेलं आहे आपण. त्या काय एंडोप्लाझमिक रेटिक्युलम, अ कॉम्प्लेक्स नेटवर्क ऑफ मेम्ब्रेनस ट्युब्युल्स. मेम्ब्रेनस ट्युब्युल्सचं कॉम्प्लेक्स नेटवर्क आहे, म्हणजे किचकट प्रकारचं नेटवर्क आहे. त्याच्यात काय काय विषय आहे. इन द सायटोप्लाझम बिटवीन द न्यूक्लियर अँड सेल मेम्ब्रेन. जो काही न्यूक्लियस असतो, न्यूक्लियर प्रोसेस, जसं की आपण इथं दाखवले आता, हा न्यूक्लिओलस झाला आणि ही न्यूक्लियर लेअर झाली. याच्या दोन्हीच्या मध्ये जो असणार आहे तो काय असणार आहे, एंडोप्लाझमिक रेटिक्युलम. त्यानंतर पुढे काय, इट इज द साईट ऑफ प्रोटीन सिंथेसिस अँड प्रोटीन ट्रान्सपोर्टेशन. याच्यावर आपण काय बघितलं की आरएनए सिच्युएटेड असतात, त्याच्यामुळे प्रोटीन सिंथेसिस आणि प्रोटीनचं ट्रान्सपोर्टेशन करायचं काम करतात. इज फ्री ऑफ रायबोझोम्स, इज कॉल्ड अग्रॅन्युलर और स्मूथ एंडोप्लाझमिक रेटिक्युलम. जो काही इथं दाखवलाय ना, याच्यावर ग्रॅन्युल्स नसतात, त्यामुळे हा रायबोझोम्स नसतात, त्यामुळे हा स्मूथ एंडोप्लाझमिक रेटिक्युलम आहे. इट इज द साइड ऑफ लिपिड अँड स्टेरॉइड सिंथेसिस. एक आहे रफ, एक आहे स्मूथ. स्मूथ काय करतो, लिपिड अँड स्टेरॉइडला सिंथेसिस करतो, आणि रफ काय करतो, प्रोटीन आणि सिंथेसिस, प्रोटीनला सिंथेसिस आणि ट्रान्सपोर्ट करतो. त्यानंतर आहे गॉल्जी कॉम्प्लेक्स. यालाच गॉल्जी ॲपॅरेटस, गॉल्जी बॉडी असं पण म्हणतात. इट इज अ थिन मेम्ब्रेनस सॅक लाईक ऑर्गॅनेल्स प्रेझेंट इन ऑलमोस्ट ऑल सेल्स. सगळ्या सेलमध्ये हा प्रेझेंट असतो. इट इन्व्हॉल्व्स इन टू प्रोसेसिंग अँड पॅकेजिंग ऑफ प्रोटीन ड्युरिंग देअर ट्रान्सपोर्टेशन. जेव्हा प्रोटीनचं ट्रान्सपोर्टेशन होतं तेव्हा त्यांचं प्रोसेसिंग आणि पॅकेजिंग करायचं काम गॉल्जी कॉम्प्लेक्स करतो. जिथं आपण स्ट्रक्चर दिलेलं आहे, इथं पूर्ण स्ट्रक्चर तुम्ही बघू शकता, ड्रॉ पण करू शकता. त्यानंतर आहे मायटोकॉन्ड्रिया. जरा थोडासा मोठा आहे हा, तुम्हाला शॉर्ट मध्ये पण विचारतात. अ सेल ऑर्गेनेल ऑफ रॉड और ओव्हल शेप, 0.5 न्यूएम इन डायमीटर. हा एक रॉड किंवा ओव्हल शेपचा असतो, रॉड टाईप एखाद्या. ओव्हल म्हणजे आतमधून पोकळ असणं, अशा प्रकारच्या शेपमध्ये. 0.5 न्यूएम याचं डायमीटर असतं. दे कंटेन द एन्झाईम्स फॉर द एरोबिक स्टेज ऑफ सेल रेस्पिरेशन. सेलच्या रेस्पिरेशन, एरोबिक म्हणजे काय, ऑक्सिजन घेणं. एरोबिक स्टेज म्हणजे काय, ऑक्सिजन घेणं. रेस्पिरेशन काय असतं, ऑक्सिजन घेणं, कार्बन डायऑक्साईड सोडणं. अँड दस आर द साइट्स ऑफ मोस्ट एटीपी सिंथेसिस. सो इट इज कॉल्ड पॉवर हाऊस ऑफ सेल. रेस्पिरेशनचं काम करतोय म्हणून याला पॉवर हाऊस ऑफ सेल करतात. याच्यात एटीपी सिंथेसिस पण होतं,
एरोबिक स्टेजेस पण याच्यात होतात, रेस्पिरेशन पण होतं. दे आर लार्जर इन नंबर इन ऍक्टिव्ह ऑर्गन्स लाईक लिव्हर, मसल सेल्स अँड किडनी. लिव्हर, मसल सेल्स आणि किडनी याच्यामध्ये जास्त प्रमाणात असतात. त्यानंतर इनर मायटोकॉन्ड्रियल मेम्ब्रेन contains a series of folds called mitochondrial cristae and fluid-filled cavities of these folds called mitochondrial matrix. आता याचा जो इनर मेम्ब्रेन असतो मायटोकॉन्ड्रियाचा, पुढे आपल्याला स्ट्रक्चर बघायचं आहे, तिथे तुम्हाला मी दाखवतो. जो इनर मेम्ब्रेन असतो त्याला फोल्ड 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 घड्या घड्या घड्यासारखं एक स्ट्रक्चर असतं, सिरीज असते घड्या घड्यांची, त्याला काय म्हणतो आपण, मायटोकॉन्ड्रियल क्रिस्टे. अँड फ्लुइड फिल्ड कॅव्हिटीज. कॅव्हिटी म्हणजे काय असते, एक पोकळ जागा ज्याच्या आतमध्ये, जसं की आपण पहिल्या युनिटमध्ये बघितलं कॅव्हिटीज. कॅव्हिटीज म्हणजे काय असते, एक पोकळ जागा आहे ज्याच्यामध्ये की काही ऑर्गन्स काही सिच्युएटेड असतात. फ्लुइड फिल्ड कॅव्हिटीज ऑफ दिस फोल्ड्स आर कॉल्ड मायटोकॉन्ड्रियल मॅट्रिक्स. ज्या काही फ्लुइड फिल्ड, ह्या फोल्डमध्ये जे फ्लुइड आहे, रिकामी जागा फ्लुइड भरलेली, त्याला मायटोकॉन्ड्रियल मॅट्रिक्स असं म्हणतात. तर मायटोकॉन्ड्रियल क्रिस्टे अँड मायटोकॉन्ड्रियल मॅट्रिक्स इज द साइड ऑफ एरोबिक फेज ऑफ सेल्युलर रेस्पिरेशन. इथंच एरोबिक रेस्पिरेशन होतं मायटोकॉन्ड्रियल क्रिस्टे अँड मायटोकॉन्ड्रियल मॅट्रिक्स, जे की इनर मेम्ब्रेन आहे मायटोकॉन्ड्रियाचं. त्यानंतर मायटोकॉन्ड्रिया हॅव देअर ओन डीएनए. त्यांचा स्वतःचा डीएनए असतो मायटोकॉन्ड्रिया, दॅट इनहेरिटेड फ्रॉम मदर ओनली अँड कंटेन्स 37 जीन्स. ज्याच्यामध्ये की 37 जीन्स असतात, मदरकडनं इनहेरिटेड झालेला असतो, स्वतःचा डीएनए असतो मायटोकॉन्ड्रियाला. इथं स्ट्रक्चर दिलेलं आहे, इथं बघू शकता. हे मॅट्रिक्स इथं दाखवलंय आणि क्रिस्टे इथं दाखवलंय. जे की हे घड्या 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 आहेत ना, त्याला मॅट्रिक्स म्हणतात. आणि याच्यामध्ये जे फ्लुइड फिल्ड हे आहेत, कॅव्हिटीज आहेत, त्याला क्रिस्टे असं म्हणतात. पुढे बघूयात. न्यूक्लियस. द ओव्हल शेप्ड सिंगल स्ट्रक्चर विदिन अ सेल दॅट कंटेन्स अ जेनेटिक मटेरियल. जेनेटिक मटेरियल कंटेन करणारा ओव्हल शेप्ड एक सिंगल स्ट्रक्चर असतो सेलच्या मध्ये, त्याला न्यूक्लियस म्हणतात. A structure like cell membrane known as nuclear envelope or nuclear membrane separate it with cytoplasm. जो काही फ्लुइड आहे त्याच्यापासून सेपरेट कोण करतो, जो की न्यूक्लियस मेम्ब्रेन, किंवा त्यालाच आपण न्यूक्लियर एनव्हलप असं पण म्हणतो. त्यानंतर न्यूक्लियस कंटेन्स वन ऑर मोर स्पेरिकल बॉडीज कॉल्ड न्यूक्लिओलाय विच प्रोड्यूस रायबोझोम. न्यूक्लियसच्या आतमध्ये छोट्या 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 एक किंवा जास्त स्पेरिकल बॉडीज असतात. स्पेरिकल म्हणजे एक स्पेरिकल शेप असतो, कॉल्ड न्यूक्लिओलाय, तो रायबोझोम्स प्रोड्यूस करतो. त्यानंतर न्यूक्लियस ऑल्सो कंटेन सेल्स हेरिडेटरी युनिट कॉल्ड जीन्स. जीन्स इथं असतात, जे की जेनेटिकली ट्रान्सफर होतात एका जनरेशनकडनं दुसऱ्या जनरेशनकडनं. द कम्प्लीट जेनेटिक इन्फॉर्मेशन प्रेझेंट इन अ सेल ऑर अन ऑर्गॅनिझम कॉल्ड जिनोम. जी काय ही डेफिनेशन विचारू शकतात जिनोमची. काय, द कम्प्लीट जेनेटिक इन्फॉर्मेशन प्रेझेंट इन अ सेल ऑर अन ऑर्गॅनिझम कॉल्ड जिनोम. त्यानंतर आहे ह्युमन जिनोम कंटेन्स अबाउट 30,000 जीन्स. ह्युमन जिनोम्स मध्ये किती असतात, 30,000 जीन्स असतात. ठीक आहे. नंतर पुढे बघूयात. न्यूक्लिक ऍसिड, अ ग्रुप ऑफ केमिकल्स ऑफ हाय मॉलिक्युलर वेट कन्सिस्टिंग ऑफ, एक केमिकल्सचा ग्रुप आहे त्यांचं की हाय मॉलिक्युलर वेट आहे. त्यात काय काय असतं, कार्बन, हायड्रोजन, ऑक्सिजन, नायट्रोजन अँड फॉस्फरस, which carries the genetic information during the replication of cells and the manufacturing of cellular proteins. जे काय सेल जेव्हा रिप्रोड्यूस होते, रिप्रोडक्शन करते, त्यावेळेस त्यांचं जेनेटिक इन्फॉर्मेशन जेवढी काय आहे तेवढी कॅरी करायचं काम कोण करतं, न्यूक्लिक ऍसिड करतं. अँड द मॅन्युफॅक्चरिंग ऑफ सेल्युलर प्रोटीन्स पण हेच तयार करतं. इट कॉल्ड न्यूक्लिक ऍसिड बिकॉज फर्स्ट टाइम डिस्कवर इन टू न्यूक्लियाय ऑफ सेल. सेलच्या न्यूक्लियामध्ये फर्स्ट टाइम हे डिस्कवर झालं, तर त्यामुळे याला न्यूक्लिक ऍसिड असं म्हणतात. देर आर टू इम्पॉर्टंट टाइप्स ऑफ न्यूक्लिक ऍसिड. न्यूक्लिक ऍसिड दोन प्रकारचे आहेत. कोणता, पहिला डीऑक्झिरायबोन्यूक्लिक ऍसिड, डीएनए. हा आपला डीएनए जो की जेनेटिक इन्फॉर्मेशन कॅरी करत असतो. A complex nucleic acid of high molecular weight consisting of many nucleotides, त्यालाच आपण डीएनए असं म्हणतो किंवा डीऑक्झिरायबोन्यूक्लिक ऍसिड.
तर न्यूक्लिओटाइड्स काय असतात? न्यूक्लिओटाइड्स आर मेड ऑफ डीऑक्झी शुगर आणि फॉस्फोरिक ऍसिड, त्यानंतर अँड वन ऑफ फोर बेसेस. स्ट्रक्चर पुढे बघायचं आहे आपल्याला डीएनएचा. अमॉंग फोर बेसेस प्रेझेंट इन टू डीएनए, टू आर प्युरिन्स. प्युरिन्स मध्ये काय येतात? ॲडेनाईन अँड गोनाईन. आणि दोन कोणते असतात? दोन पिरॅमिडिन्स असतात. एक दोन प्युरिन्स, दोन पिरॅमिडिन्स. फोर बेस मधला हा जो फोर बेस आपण म्हणतो त्यात प्रेझेंट आहे. त्यातले दोन प्युरिन्स आहेत, दोन पिरॅमिडिन्स आहेत. प्युरिन मध्ये ॲडेनाईन अँड गोनाईन, पिरॅमिडिन्स मध्ये थायमाइन अँड सायटोसाइन. आता ॲडेनाईन ऑलवेज अटॅच टू थायमाइन, ए इज इक्वल टू टी. जो ॲडेनाईन आहे तो ऑलवेज थायमिनला अटॅच होतो, आणि गोनाईन आहे तो ऑलवेज सायटोसिनला अटॅच होतो. अकॉर्डिंग टू वॅटसन अँड क्रिक मॉडेल, 1953 मध्ये वॅटसन आणि क्रिक हे सायंटिस्टचे नाव होते, यांनी एक मॉडेल दिलता डीएनएचा. त्यानुसार स्ट्रक्चर ऑफ डीएनए इज लाईक डबल हेलिक्स. डबल हेलिक्स स्ट्रक्चर आहे डीएनएचा. पुढे स्ट्रक्चर दिलेला आहे पुढच्या स्लाइडमध्ये तुम्हाला बघायला भेटेल. त्यानंतर बायोलॉजिकल इम्पॉर्टन्स ऑफ डीएनए. डीएनएचं बायोलॉजिकल काय इम्पॉर्टन्स आहे? डीएनए इज अ बेसिक मॉलिक्युल ऑफ हेरिडिटरी. हेरिडिटरी म्हणजे काय? एका जनरेशन मधून दुसऱ्या जनरेशन मध्ये काही गुणधर्म वगैरे ट्रान्सफर करणं, त्याचा हा बेसिक मॉलिक्युल आहे. जीन्स आर द बेसिक युनिट ऑफ हेरिडिटी मेड ऑफ डीएनए. जे जीन्स असतात, जे आपण म्हणतो की एकाच जनरेशन मधून दुसऱ्या जनरेशन मध्ये जातात, ते ह्याच्यासारखा दिसतो, तो त्याच्यासारखा दिसतो, ते जीन्सच असतात. ते कशापासून बनलेले असतात? डीएनए पासून. ते बेसिक युनिट ऑफ हेरिडिटी आहे. त्यानंतर न्यूक्लिक ऍसिड. डीएनए स्टोअर्स, एक्सप्रेस अँड ट्रान्समिट जेनेटिक इन्फॉर्मेशन फ्रॉम वन जनरेशन टू अनदर. जो काही डीएनए आहे, न्यूक्लिक ऍसिड आहे, त्याचं काम काय? स्टोअर करतं, एक्सप्रेस करतं आणि ट्रान्समिट करतं जेनेटिक इन्फॉर्मेशन एका जनरेशन मधून दुसऱ्या जनरेशन मध्ये. त्यानंतर म्युटेशन इन टू डीएनए प्रोड्यूस ॲबनॉर्मल सेल्स. ते डीएनए मध्ये जे काही म्युटेशन वगैरे होतं त्यातनं ॲबनॉर्मल सेल्स प्रोड्यूस होतात. आता डीएनए फॉर्म्स आरएनए अँड आरएनए सिंथेसाइज प्रोटीन. डीएनए पासूनच आरएनए बनतो. डीएनए असा डबल हेलिक्स असतो. तर इथं दाखवले तुम्हाला ॲडेनाईन थायमिनला अटॅच होतं, जे की इथं पेअर आहे, बेस पेअर्स आहेत, हे 4 पेअर्स दाखवलेत आपण, आणि गोनाईन सायटोसिन लावतो. हे शुगर फॉस्फेट बॅकबोन आहे, जो की हे पूर्ण याची चेन सारखं स्ट्रक्चर असतं. याचा सिंगल स्ट्रक्चर म्हणजेच आरएनए असतो. तर डीएनए फिंगरप्रिंटिंग काय? नाउअडेज दिस टेक्निक यूज इन रिसर्च, पॅटर्निटी आयडेंटिफिकेशन अँड लीगल सिच्युएशन्स फॉर इंडिव्हिज्युअल आयडेंटिफिकेशन. जे काही क्राईम्स वगैरे होतात त्याच्यामध्ये डीएनए फिंगरप्रिंटिंग यूज करतात. अ स्पॉट ऑफ सिमेंट अँड ब्लड इज इनफ फॉर डीएनए फिंगरप्रिंटिंग. हे तुम्हाला विचारतात. हे डीएनएचं स्ट्रक्चर दिलं आहे आपण. आरएनए म्हणजे सिंगल स्टँड असतो, डीएनए डबल स्टँडर्ड असतो. त्यानंतर रायबोन्यूक्लिक ऍसिड म्हणजेच आरएनए, न्यूक्लिक ऍसिड दॅट कंट्रोल्स प्रोटीन सिंथेसिस इन ऑन लिव्हिंग सेल्स. सगळ्या लिव्हिंग सेल्समध्ये जो प्रोटीन सिंथेसिस कंट्रोल करतो त्याला काय म्हणतात? आरएनए असं म्हणतात. त्यानंतर एक्सेप्ट फॉलोइंग स्ट्रक्चर्स डिफरन्सेस, आरएनए इक्वल टू डीएनए. एवढे स्ट्रक्चर्स डिफरन्स जर सोडले तर आरएनए हा डीएनएचा सेम असतो. आरएनए हॅज रायबोस शुगर रॅदर दॅन डीऑक्झी शुगर इन डीएनए. आरएनए मध्ये रायबोस शुगर असते, डीएनए मध्ये डीऑक्झी शुगर असते. आरएनए हॅज युरॅसिल बेस रॅदर दॅन थायमिन प्रेझेंट इन डीएनए. डीएनए मध्ये थायमिन असतं तर इकडं युरॅसिल असतं. आता आरएनएच्या टाइप्स. पहिला आहे मॅसेंजर आरएनए, एमआरएनए. इट फॉर्म्स बाय ट्रान्सक्रिप्शन ऑफ डीएनए टेम्पलेट्स. डीएनए टेम्पलेट्सच्या ट्रान्सक्रिप्शन हा बनतो एमआरएनए. ट्रान्सक्रिप्शन इज अ फर्स्ट स्टेप इन प्रोटीन सिंथेसिस. ट्रान्सक्रिप्शन काय? प्रोटीन सिंथेसिसची पहिली पायरी. द सिंथेसिस ऑफ अ messenger RNA molecule that is a complementary copy of a DNA gene. It carries the code for specific amino acid sequences from the DNA present into nucleus to the cytoplasm for protein synthesis. Protein synthesis चं काम करतो. It is 10 to 20% of total RNA. जो काही टोटल आरएनए असतो त्याचा फक्त 10 ते 20% हा पार्ट आहे एमआरएनए. त्यानंतर पुढे काय? ट्रान्सफर आरएनए, दुसरा टाईप. आरएनएचे टाइप्स बघतोय आपण. पहिला एमआरएनए बघितला, दुसरा टीआरएनए किंवा यालाच एसआरएनए पण म्हणतात. सॉल्युबल आरएनए किंवा ट्रान्सफर आरएनए. याचं काय काम आहे? ट्रान्सफर आरएनए कॅरीज द अमायनो ऍसिड ग्रुप्स फ्रॉम सायटोप्लाझम टू द रायबोझोम फॉर प्रोटीन सिंथेसिस. हा सायटोप्लाझम पासून रायबोझोम पर्यंत प्रोटीन सिंथेसिस साठी कॅरी करतो, अमायनो ऍसिड्सला कॅरी करतो.
हा 10 ते 20% टोटल आरएनएचा 10 ते 20%च असतो. जसं की आपण एमआरएनए बघितला तसंच हा पण 10 ते 20% टोटल आरएनएचा कन्सिस्ट असतो. त्यानंतर आहे रायबोसोमल आरएनए, आरआरएनए. रायबोसोमल आरएनए एक्झिस्ट विदिन द रायबोसोम्स. रायबोसोम्सच्या आतमध्ये असतो हा आणि असिस्ट इन प्रोटीन सिंथेसिस. प्रोटीन सिंथेसिस मध्ये असिस्ट करतो. एमआरएनए म्हणलं ना, आरएनएचं मेन काम सिंथेसिस करणंच आहे. इथं अमायनो ऍसिडला सिंथेसिस करतो, इथं सायटोप्लाझम प्रोटीन सिंथेसिसला मदत करतो, इथं पण प्रोटीन सिंथेसिसला मदत करतो. त्यानंतर आहे रायबोसोम्स आर द साइट ऑफ प्रोटीन सिंथेसिस. इट इज 60 ते 80% आहे आरएनएचा टोटल. पहिले काय बघितले आपण ते किती होते? फक्त 10 ते 20%. हा 60 ते 80%. तर सेल डिव्हिजन आता पुढे बघायचं. सेल रिप्रोडक्शन ऑफ सेल. सेल कशी डिवाइड होते, कसं त्याचे एकाचे दोन होतात. इट इज अ प्रोसेस बाय विच सेल्स रिप्रोड्यूस देमसेल्स. त्यांना सेल रिप्रोड्यूस करतात, त्याला सेल डिव्हिजन म्हणतात. इट इज 2 टाइप्स. याच्यात 2 प्रकार आहेत. एक आहे मायटोसिस, एक आहे मिओसिस. या अगोदर पण आपण या गोष्टी शिकलेलो आहेत. बऱ्याच सायन्समध्ये बऱ्याच वेळा झालेली आहे. 12वीत झाली असेल, त्याच्या अगोदर पण झाली असेल, सेकंडरी स्कूलमध्ये पण झालेल्या आहेत या गोष्टी. मायटोसिस त्यालाच काय म्हणतात? सोमॅटिक सेल डिव्हिजन. तर याच्यात डॉटर सेल कंटेन्स द सेम नंबर ऑफ क्रोमोझोम्स ॲज द पॅरेंट सेल. जे काही मदर सेल्स असतात त्याच्यानुसार सेम नंबर, त्याच्यात एवढेच क्रोमोझोम पॅरेंट सेलमध्ये पण असतात. त्यानंतर दिस सायकल कन्सिस्ट ऑफ 2 मेजर पिरियड. याच्यात 2 मेजर पिरियड आहे. पहिला इंटरफेज. इंटरफेजमध्ये काय? ड्युरिंग दिस फेज द सेल रिप्लिकेट इट्स डीएनए ऑर्गेनेल्स अँड ग्रो. सेल काय करते? याचा डीएनएला रिप्लिकेट करते, डीएनएची कॉपी तयार करते आणि ऑर्गेनेल्सची पण करते आणि ते सेपरेटली ग्रो होतात. पुढे काय होतं? इंटरफेज अगेन डिवायडेड इंटू 3 फेजेस. इंटरफेजच्या 3 फेजेस आहेत पुढे अजून. G1 फेज. G1 फेज मध्ये काय होतं? रिप्लिकेट मोस्ट ऑफ सेल ऑर्गेनेल्स निडेड फॉर सेल डिव्हिजन. सेल डिव्हिजनसाठी जे काय ऑर्गेनेल्स म्हणजे काय असतं? सेल मधले ऑर्गन जे आपण पाठीमागे बघितले ते सगळे मोस्ट ऑफ G1 फेज मध्ये रिप्लिकेट होतात. त्यानंतर एस फेज. एस फेज मध्ये काय होतं? डीएनए रिप्लिकेशन होतं. त्यानंतर G2 फेज. G2 फेज मध्ये काय होतं? एन्झाईम अँड देअर प्रोटीन आर सिंथेसाइज. जे काय एन्झाईम्स असतात आणि त्यांचे प्रोटीन्स सिंथेसाइज होतात. त्यानंतर आहे मायटोटिक फेज. पहिली बघितली आपण इंटरफेज, दुसरी मायटोटिक फेज. मायटोटिक फेज मध्ये काय? इट इज अगेन डिवाइड इन 4 फेजेस. याच्यात पण 4 फेजेस मध्ये डिवाइड झालेले आहे. पहिला आहे प्रोफेज. प्रोफेज मध्ये काय होतं? द क्रोमॅटिक ग्रॅन्युल्स ऑफ द न्यूक्लियस स्टेन मोर डेन्सली अँड बिकम ऑर्गनाइज्ड इंटू क्रोमोझोम्स अँड न्यूक्लिअर मेम्ब्रेन. हे काय होतं? ग्रॅन्युल्स जे असतात न्यूक्लियसचे ते स्टेन होतात. स्टेन म्हणजे काय? आपण स्टेन करतो तशाच प्रकारे मोर डेन्सली स्टेन होतात आणि ऑर्गनाइज होतात. कशामध्ये? द क्रोमोझोम्समध्ये आणि न्यूक्लिअर मेम्ब्रेनमध्ये. त्यानंतर डिसॅपियर्स. त्यानंतर डिसॅपियर होतात. त्यानंतर मेटाफेज. मेटाफेज मध्ये काय होतं? द क्रोमोझोम्स अरेंज देमसेल्स इन अ इक्वेटोरियल प्लेन मिडवे बिटवीन द 2 सेंट्रिओल्स. हे इक्वल होतात. एक 2 सेंट्रिओल्स, इकडे एक असे 2 होतात. त्यानंतर ॲनाफेज. क्रोमॅटिड्स डायव्हर्ज अँड मूव्ह टुवर्ड्स अपोजिट पोल्स ऑफ द सेल्स. ते एकमेकांपासून दूर दूर जातात ॲनाफेज मध्ये. टेलोफेज मध्ये काय? क्रोमोझोम्स ॲट ईच पोल अंडरगो चेंजेस दॅट आर द रिव्हर्स ऑफ दोज इन द प्रोफेज. प्रोफेज मध्ये जे झालं त्याच्या रिव्हर्स मध्ये हे होतं टेलोफेज. सो क्रोमोझोम्स अगेन बिकेम इनटू क्रोमॅटिक फॉर्म अँड न्यूक्लिअर मेम्ब्रेन फॉर्म. इथं दुसरी सेल तयार होते, तयार व्हायला चालू होते, न्यूक्लिअर मेम्ब्रेन वगैरे तयार होतं. स्लो घेऊयात थोडं. बघा पुढे आपण डायग्राम दिलेली याची. हे बघा मायटोसिस मिओसिस दोन्ही पण इथं दिलेले आपण. मायटोसिस कसं घडतं? इथं 4 फेज दिलेले आहेत. प्रोफेज काय होतं? इथं एक सेल आहे, सेल मधले सगळे सेलचं मधलं न्यूक्लियस फुटतं, यातनं सगळं कंटेंट बाहेर येतो आणि ते मेटाफेज मध्ये काय होतं? तयार होतं. इकडे एक, इकडे एक. ॲनाफेज मध्ये काय? दोन्ही सेपरेट होत आहेत, एकमेकांपासून दूर जात आहेत. टेलोफेज आणि कायटोकायनेसिस मध्ये काय होतं? 2 सेल तयार झालेले असतात ऍक्च्युअल, फक्त ते सेपरेट व्हायचे राहिलेले असतात. त्यानंतर मिओसिस, रिप्रोडक्टिव्ह सेल डिव्हिजन. यालाच म्हणतात रिप्रोडक्टिव्ह सेल डिव्हिजन. याच्यात काय होतं? डॉटर सेल कंटेन्स द हाफ ऑफ द नंबर ऑफ क्रोमोझोम्स ॲज द पॅरेंट सेल. पहिल्यात काय होतं? मायटोसिस मध्ये डॉटर सेलमध्ये, पॅरेंट सेलमध्ये जेवढे क्रोमोझोम आहेत तेवढेच डॉटर सेल्समध्ये होते. पण इथं डॉटर सेल्समध्ये पॅरेंट सेलच्या निम्मेत डायरेक्ट. इट ऑकर्स ड्युरिंग
प्रोडक्शन ऑफ गॅमेट्स लाईक स्पर्म अँड एग्स इंटू गोनाड्स. स्पर्म्स मेलमध्ये, एग्स फिमेल सेल्समध्ये, स्पर्म मेल सेल्समध्ये हे रिप्रोडक्शन होतं, याच्यापासून हे चालू होतं. द इंटरफेज फेज सिमिलर टू मायटोसिस. जी इंटरफेज फेज आहे ती मायटोसिसची सिमिलर आहे. बट अनलाईक मायटोसिस, मियोसिस ऑकर इंटू टू सक्सेसिव्ह स्टेजेस. हे दोन स्टेजेसमध्ये होतं. पहिली स्टेज काय, मियोसिस फर्स्ट कशापासून चालू होतं, स्टार्ट विथ सेल्स ऑफ डिप्लॉइड नंबर्स ऑफ क्रोमोझोम्स अँड एंड विथ सेल्स ऑफ हॅप्लॉइड नंबर ऑफ क्रोमोझोम्स. त्यानंतर सेकंड स्टेजमध्ये काय होतं, हॅप्लॉइड सेल डिवाइड टू फॉर्म 4 हॅप्लॉइड सेल्स. इथं सेकंडमध्ये 4 हॅप्लॉइड सेल्स तयार होतात. आता नंतर पुढे आहे टिश्यू. हे सेलचं झालं, आता टिश्यू बघतोय आपण. टिश्यूमध्ये काय काय येतात, टिश्यू म्हणजे काय असतो, अ ग्रुप किंवा कलेक्शन ऑफ सिमिलर सेल्स, एक समान असणाऱ्या सेल्सचा ग्रुप किंवा कलेक्शन, अँड देअर इंटरसेल्युलर सबस्टन्सेस विथ कॉमन ओरिजिन दॅट परफॉर्म अ पर्टिक्युलर फंक्शन कॉल्ड टिश्यू. एक सेम काम करणारे सगळे सेल एकत्र येऊन जो ग्रुप तयार होतो किंवा कलेक्शन तयार होतं त्याला टिश्यू असं म्हणतात. द बॉडी टिश्यू आर क्लासिफाईड इंटू 4 मेजर ग्रुप्स अकॉर्डिंग टू देअर फंक्शन अँड स्ट्रक्चर. जे काही बॉडीचे टिश्यू असतात ते त्यांच्या आकारानुसार, स्ट्रक्चरनुसार आणि त्यांच्या कामानुसार 4 पार्टमध्ये डिवाइड झालेले. सगळ्यात पहिला कोणता, इपिथेलियल टिश्यू. इपिथेलियल टिश्यू काय, इपिथेलियल टिश्यू और इपिथेलियम पण म्हणतात त्याला. इट कव्हर्स बॉडी सरफेस अँड लाइन्ड हॉलो ऑर्गन्स, बॉडी कॅव्हिटी, ग्लँड्स अँड डक्ट्स यांच्या लाइनिंगला हे टिश्यू असतात. हा काय, हा बॉडी पार्ट्स कव्हर करतो, पूर्ण बॉडी सरफेस कव्हर करतो. सेल्स ऑफ इपिथेलियल टिश्यू आर अरेंज्ड इंटू कंटिन्युअस शीट इन आयदर सिंगल और मल्टिपल लेयर्स. इपिथेलियल टिश्यू एकदम कंटिन्युअस शीट सारख्या डिवाइड किंवा अरेंज झालेल्या असतात आणि त्या सिंगल किंवा मल्टिपल लेयर्स असू शकतात. देअर इज अ व्हेरी लेस स्पेस बिटवीन सेल्स. या दोन सेल्सच्या मध्ये खूप थोडासा स्पेस असतो, एकमेकाला घट्ट असे सेल्स असतात इपिथेलियल सेल्स. तर इथं टिश्यूचं तुम्हाला पूर्ण चारीच्या चारी याचं आपण हे दिलेलं आहे. तुम्ही आशाला अशी ही डायग्राम जरी एक्झाम मध्ये काढली नाही, डायग्राम आशाला अशी जरी एक्झाम मध्ये काढली तरी तुम्हाला कामाला येते, याचे पण मार्क्स तुम्हाला भेटतात. व्हिडिओ पॉज करून म्हणा कसंही तुम्ही ही डायग्राम काढून घेऊ शकता. आता इपिथेलियल टिश्यू मध्ये काय, सिंपल इपिथेलियम, स्क्वॅमस, क्युबॉइडल, कॉल्युमनार आणि सुडोस्टॅटिफाईड. त्यानंतर स्टॅटिफाईड इपिथेलियम. हे मोठे पार्ट आहेत, ते खूप मोठा युनिट आहे. ठीक आहे, हे तुम्ही लिहून घेऊ शकता. व्हिडिओ पॉज करा, लिहून घ्या. आपण स्लो घेतोय तरी पण होणार नाही असं लिहून, त्यामुळं पॉज करून लिहून घ्या. त्यानंतर इपिथेलियल टिश्यूज आर अवॅस्क्युलर टिश्यू बट दे हॅज देअर ओन नर्व सप्लाय. अवॅस्क्युलर असतात पण त्यांना त्यांची स्वतःची नर्व सप्लाय असते. आता इपिथेलियलच्या टाइप्स. इपिथेलियम डिवायडेड इंटू 2 ब्रॉड कॅटेगरीज. 2 ब्रॉड कॅटेगरीज मध्ये डिवाइड झाले, तर सब टाइप अजून बऱ्याच. तर पहिला कोणता आहे, कव्हरिंग अँड लाइनिंग इपिथेलियल टिश्यूज किंवा इपिथेलियम असं पण म्हणू शकतो. कव्हरिंग अँड लाइनिंग इपिथेलियम. आता हे काय, कव्हरिंग अँड लाइनिंग इपिथेलियम. इट फॉर्म्स आउटर कव्हरिंग ऑफ स्किन. स्किनची जी आउटर कव्हरिंग असते ती याच्यापासूनच बनते. देन डक्ट्सची लाइनिंग अँड बॉडी कॅव्हिटीज, जे आपण बॉडी कॅव्हिटीज पहिल्या युनिटमध्ये बघितल्या, त्या बॉडी कॅव्हिटीज पण याच्यापासूनच बांधलेल्या असतात. इट अगेन डिवायडेड इंटू 4 टाइप्स. आता आपण मेन 2 ब्रॉड बघितल्यात, त्यात अजून कव्हरिंग अँड लाइनिंग इपिथेलियम मध्येच 4 अजून हे आहेत डिवाइड झालेले. बेस्ड ऑन नंबर ऑफ लेयर्स ऑफ सेल्स. ज्या काही सेल्सच्या लेयर्स आहेत त्याच्या नंबरवरती हे 4 प्रकारे डिवाइड झाले. सगळ्यात पहिला कोणता आहे, सिंपल इपिथेलियम. सिंपल इपिथेलियम मध्ये काय, सिंगल लेअर इपिथेलियम असतात, सिंगल लेअर सेल असतात. जसं की आपण म्हणलं सिंगल किंवा मल्टिपल लेअर असू शकतात. तर मग सिंपल इपिथेलियम सिंगल लेअर आहे. ह्याच्यात पण 4 प्रकार आहेत. बेस्ड ऑन शेप ऑफ सेल्स, सेलच्या आकारावरती याच्यात पण 4 प्रकार पडले. कोणते कोणते, सगळ्यात पहिला काय, स्क्वॅमस इपिथेलियम और पेवमेंट इपिथेलियम असं पण आपण त्याला म्हणू शकतो. आता इट क्लासिफाईड ॲज एंडोथेलियम. एंडोथेलियम काय असतो, विच लाईन्स द ब्लड वेसल्स अँड द हार्ट. जो काही एंडोथेलियम आहे त्यांना काय होतं, ज्या ब्लड वेसल्स आणि हार्टच्या लाइनिंग आहेत त्या सगळ्या यांना बनलेल्या असतात. त्यानंतर मेझोथेलियम. मेझोथेलियम काय,
इट लाइन्स द सिरस कॅव्हिटीज. सिरस कॅव्हिटीजला लाइन्स करतो. लाइनिंग सिरस कॅव्हिटीच्या लाइनिंग मेसोथेलियमच्या असतात. इट ऑल्सो प्रेझेंट इन लंग, अल्व्हिओलाई अँड बोमन्स कॅप्सूल. बोमन्स कॅप्सूल कुठे आहेत? नेफ्रॉनमध्ये. त्याच्यात पण हा प्रेझेंट असतो. त्याचं फंक्शन काय? फिल्ट्रेशन, डिफ्युजन अँड ऑस्मोसिस. ब्लड फिल्ट्रेशन वगैरे, डिफ्युजन करणं, ऑस्मोसिस, हे सगळे स्क्वॅमस इपिथेलियमचे फंक्शन्स आहेत. त्यानंतर पुढे क्युबॉइडल इपिथेलियम. हे आपण सिंपल काय म्हणतात त्याला, सिंपल इपिथेलियम मध्ये बघतोय आपण ह्या सगळ्या. त्यानंतर क्युबॉइडल इपिथेलियम 4 प्रकार आहेत. इट कन्सिस्ट ऑफ क्यूब शेप्ड सेल्स. एक क्यूब असतो ना चौकोनी आकाराचा, तशा प्रकारच्या आकाराच्या सेल्स असतात त्यात. इट फाउंड इन रिनल ट्युब्युल्स, लाइनिंग ऑफ डक्ट्स ऑफ ग्लँड अँड सिक्रेटिंग प्रोटीन ऑफ एंडोक्राइन ग्लँड. याच्यामध्ये हा दिसून येतो आपल्याला. रिनल ट्युब्युलमध्ये डक्ट्सच्या ज्या काही लाइनिंग्स असतात ग्लँड्सच्या, त्यानंतर सिक्रेटिंग पोर्शन ऑफ एंडोक्राइन ग्लँड. त्यानंतर फंक्शन्स काय काय द्यायचे? सिक्रेशन आहे, ॲब्सॉर्प्शन आहे आणि एक्सक्रिशन. सिक्रेशन म्हणजे काय? हार्मोन्स वगैरे सिक्रेट करणं ग्लँड्समधनं. अशा प्रकारे सिक्रेटिंग पोर्शनमध्ये हा असतो एंडोक्राइन ग्लँडच्या. मग सिक्रेशन याचं काम झालं. ॲब्सॉर्प्शन म्हणजे मिनरल्स, प्रोटीन्स ॲब्सॉर्ब करणं. आणि एक्सक्रिशन म्हणजे टाकाऊ पदार्थ वगैरे बाहेर टाकणं. त्यानंतर एक कॉल्युमनर इपिथेलियम. इट कन्सिस्ट ऑफ रेक्टँग्युलर शेप्स सेल्स. जसं की तुम्हाला आता खाली इथं डायग्राम दिले, याच्यात तुम्हाला सगळे समजून येतील. याचं फंक्शन काय? सिक्रेशन अँड ॲब्सॉर्प्शन. रेक्टँग्युलर शेपचे. पुढे सिलिएटेड कॉल्युमनर इपिथेलियम. इट कन्सिस्ट ऑफ सिंगल लेअर ऑफ सिलिएटेड रेक्टँग्युलर सेल्स. याच्यात सिंगल लेअरच्या रेक्टँग्युलर सेल्स आहेत. लाइनिंग ऑफ रेस्पिरेटरी ट्रॅक, युटेरस, फॅलोपियन ट्यूब याच्यापासून बनलेले असतात. त्यानंतर याचं फंक्शन काय? गिव्ह मुवमेंट टू द मोस्ट ऑफ द मसल्स अँड अदर सबस्टन्सेस बाय सिलिअरी ॲक्शन. सिलिअरी ॲक्शनना प्रत्येक ज्या मसल्स वगैरे असतात त्यांना मुवमेंट्स देणं आणि अदर सबस्टन्सला पण मुवमेंट देणं सिलिएटेड कॉल्युमनर इपिथेलियमचं काम. त्यानंतर पुढे आहे काय? स्टॅटिफाईड इपिथेलियम. आपण पहिला प्रकार बघितला सिंपल इपिथेलियम, त्यानंतर स्टॅटिफाईड. तो सिंगल लेअर होता, आता इथून पुढे मल्टिपल लेअर्स आहे. इट कन्सिस्ट ऑफ सेव्हरल लेअर्स ऑफ डिफरंट शेप्ड सेल्स. वेगवेगळ्या आकाराच्या भरपूर अशा लेअर आहेत त्यात सेलच्या. आता कंटिन्युअस सेल्स डिव्हिजन ऑकर इन द बेसल लेअर. जे काही बेसल लेअर असते त्यात कंटिन्युअस सेल डिव्हिजन होत राहतं. बेसमेंट मेम्ब्रेन इज अब्सेंट. ज्याचं बेसमेंट मेम्ब्रेन याला नसतं. आता याचं फंक्शन्स काय? इट प्रोटेक्ट्स द अंडरलाइंग स्ट्रक्चर्स फ्रॉम विअरिंग अँड टिअरिंग. विअरिंग टिअरिंग पासून, टिअरिंग म्हणजे फाटणं, जसं की आपल्या स्किनवरती चिरा वगैरे जातात, तडे जातात, त्या गोष्टी प्रोटेक्ट करणं स्टॅटिफाईड इपिथेलियमचं. हे एक वेट प्रकारचं असतं, ओल्या प्रकारचे इपिथेलियल सेल्स आहेत. त्यानंतर पुढे ट्रान्झिशनल इपिथेलियम. दिस काइंड ऑफ इपिथेलियम लाइन्स अँड ऑर्गन विच इज डिस्टेन्सिबल. फॉर एक्झाम्पल युरिनरी ब्लॅडर. डिस्टेन्सिबल म्हणजे काय? जे की कॉन्ट्रॅक्ट करतात, रिलॅक्स होतात. आता इथं तुम्हाला डिस्टेंट ब्लॅडर दाखवलंय, एम्प्टी ब्लॅडर दाखवलंय. जो की युरिनरी ब्लॅडरच्या लाइनिंगला हा ऑर्गन असतो, हे सेल्स असतात ह्या ऑर्गनच्या लाइनिंगला. आता इथं डिस्टेंट ऑर्गन कसं दाखवलंय, एम्प्टी ब्लॅडर कसं दाखवलंय. ह्या सेल्स असतात, ह्या लाइनिंग्स असतात ज्या की कॉन्ट्रॅक्ट वगैरे होतात, त्यामुळं याचं डिफरन्स दाखवलेलं आहे. त्यानंतर पुढे काय? स्टॅटिफाईड स्क्वॅमस नॉन कॅरेटिनाइज्ड इपिथेलियम. याच्यात पण सब टाइप्स आहेत, की आपण याच्यातच कव्हर केलं शॉर्टमध्ये हवं म्हणून. तर इट इज अ मल्टीलेयर्ड इपिथेलियम इन विच बेसल सेल्स आर कॉल्युमनर. हा एक मल्टीलेयर्ड इपिथेलियम आहे. त्यात बऱ्याच लेअर असतात, एकावर एक एकावर एक एकावर एक अशा सेल्स असतात. जसं की तुम्हाला सांगितलं सिंगल लेअर आहे, मल्टिपल लेअर आहे. विच इन विच बेसल सेल्स आर कॉल्युमनर. कॉल्युमनर प्रकारच्या बेसल सेल्स असतात. फॉर एक्झाम्पल इपिथेलियल लाइनिंग ऑफ इसोफेगस. इसोफेगसची इपिथेलियम लाइनिंग, जसं इथं की तुम्हाला इथं दाखवलंय आपण, स्टॅटिफाईड स्क्वॅमस इपिथेलियम नॉन कॅरेटिनाइज्ड. तर पुढे आहे केरेटिनाइज्ड. स्टॅटिफाईड स्क्वॅमस केरेटिनाइज्ड इपिथेलियम. इट फाउंड ऑन ड्राय सर्फेसेस विथ चान्सेस ऑफ विअरिंग अँड टिअरिंग. जसं तुम्हाला सांगितलं पाठीमागचा, वेट सर्फेसेसवर असतो, हा ड्राय सर्फेसेस. जसं की स्किन आहे, हेअर्स आहेत आणि नख आहेत. आपले केस, स्किन आणि नख यांच्यावर हा स्टॅटिफाईड स्क्वॅमस केरेटिनाइज्ड इपिथेलियम असतो. त्यानंतर पुढे आहेत कनेक्टिव्ह टिश्यू.
आता टिश्यूचा पहिला प्रकार संपला, इपिथेलियम संपला. हा कनेक्टिव्ह टिश्यू आहे. टिश्यू दॅट सपोर्ट्स अँड कनेक्ट्स अदर टिश्यूज अँड पार्ट्स ऑफ द बॉडी. जे बॉडीच्या अदर पार्ट्सला, अदर टिश्यूजला कनेक्ट करतात त्यांना कनेक्टिव्ह टिश्यू म्हणतात. इट इज मोस्ट अबंडंट अँड वाईडली डिस्ट्रीब्युटेड टिश्यू इन आवर बॉडी. मोस्ट अबंडंट आहेत आणि वाईडली डिस्ट्रीब्युटेड आहेत आपल्या बॉडीमध्ये. याचे फंक्शन्स काय काय आहेत? इन्सुलेट अँड प्रोटेक्ट इंटरनल ऑर्गन्स. जे काय बॉडीचे इंटरनल ऑर्गन्स आहेत त्यांना इन्सुलेट करणं आणि प्रोटेक्ट करणं. त्यानंतर काय ट्रान्सपोर्टेशन, लाईक ब्लड पण एक कनेक्टिव्ह टिश्यू आहे. स्टोरेज, लाईक ॲडिपोज टिश्यूज. ॲडिपोज टिश्यू फॅटला स्टोअर करतात, तसं स्टोअर करणं. मेन साईड ऑफ इम्युन रिॲक्शन, लाईक कफर सेल अँड मॅक्रोफेज. त्यांच्यासारखं इम्युन रिॲक्शनची मेन साईड. तर स्ट्रक्चर काय काय आहे? इट कन्सिस्ट ऑफ 2 बेसिक एलिमेंट्स. कोणते कोणते बेसिक एलिमेंट आहेत यात? सेल आहे. तर कोणतं बघतोय आपण? कनेक्टिव्ह टिश्यू बघतोय. कनेक्टिव्ह टिश्यू मध्ये काय काय बेसिक 2 एलिमेंट आहेत. सेल आहे. सगळ्यात कोणत्या कोणत्या सेल आहेत? त्यात फायब्रोब्लास्ट सेल आहेत. त्या कशा आहेत? कशा प्रकारच्या फायब्रोब्लास्ट सेल आहेत? इट इज मोस्ट न्यूमरस कनेक्टिव्ह टिश्यू सेल्स. इट इज मोस्ट ऍक्टिव्ह अँड हिलिंग साईड. म्हणजे कसं, एक हिलिंग साईडला हे प्रेझेंट असतात. जसं की आपल्याला जखम वगैरे झाली, काय झालं, त्या ठिकाणी या सेल जाऊन लगेच ब्लिडिंग वगैरे बंद करण्याचं काम करतात. कनेक्टिव्ह टिश्यू आहेत. बॉडी पार्ट्सला, टिश्यूजला एकमेकाला कनेक्ट करतात. त्यानंतर इट इज मोस्ट ऍक्टिव्ह ॲट हिलिंग साईड. जसं की वुंड हिलिंग वगैरे आहे, जखम वगैरे भरून येणं, त्या साईडवर ह्या मोस्ट ऍक्टिव्ह असतात. नंतर इट प्रोड्यूस कोलॅजन अँड इलॅस्टिक फायबर. कोलॅजन आणि इलॅस्टिक फायबर हे प्रोड्यूस करतात. त्यामुळेच आपली ब्लिडिंग वगैरे बंद होते, जखमा भरून येतं. त्यानंतर पुढचं काय, याच्यात कंटेंट बघतोय आपण सेलचे. ॲडिपोज सेल्स ऑर फॅट सेल्स. ह्या कुठं सापडतात? ॲडिपोज टिश्यू मध्ये असतात. इट फाउंड इन टू ॲडिपोज टिश्यू. इट स्टोअर्स फॅट इन देअर सायटोप्लाझम. त्यांच्या सायटोप्लाझम मध्ये फॅटला स्टोअर करतात. इट फाउंड अंडर द स्किन. स्किनच्या आतल्या साईडला असतात. अँड अराउंड द ऑर्गन्स सच ॲज. कोणत्या कोणत्या ऑर्गन्सच्या आजूबाजूला सापडतात? किडनी, हार्ट. त्यानंतर मास्ट सेल्स. दे आर इन्व्हॉल्ड इन इन्फ्लेमेटरी रिॲक्शन्स. जे काही इन्फ्लेमेटरी रिॲक्शन्स असतात, शूज वगैरे, तशा ठिकाणी हे सापडतात, त्यात इन्व्हॉल्व असतात हे. त्यानंतर मॅक्रोफेजेस. मॅक्रोफेजेसचं फंक्शन काय? इट इज अ इनगल्फ. त्यांचं काम काय? फॉरेन बॉडीज ज्या असतात, जे फॉरेन पार्टिकल्स असतात, व्हायरस असेल, बॅक्टेरिया असेल, त्यांना इनगल्फ करणं, त्यांना मारून टाकणं, खाणं, हे मॅक्रोफेजेसचं काम. ते एक प्रकारे इम्युनिटी सिस्टमचे पार्ट आहेत. त्यानंतर प्लाझ्मा सेल्स. इट सिक्रेट इम्युनोग्लोब्युलिन और अँटीबॉडी विच अटॅक ऑन फॉरेन बॉडीज. इम्युनोग्लोब्युलिन किंवा अँटीबॉडी प्रोड्यूस करतात, त्या फॉरेन बॉडीजवर अटॅक करतात. जो काही व्हायरस वगैरे आपल्या अंगात येईल त्यांच्यावर अटॅक करण्याचं काम प्लाझ्मा सेल्स करतात. प्लाझ्मा सेल्स मेनली फाउंड इन टू कनेक्टिव्ह टिश्यू ऑफ GIT. GIT म्हणजे GI ट्रॅक. जो काही आपला गॅस्ट्रोइसोफेजियल ट्रॅक असतो, त्याच्यात हे मेनली सापडतात. आणि रेस्पिरेटरी ट्रॅकमध्ये पण. म्हणजे आपला मेन बॉडीमध्ये फॉरेन बॉडी एंट्री करण्याचा कोणता मार्ग आहे? तर रेस्पिरेटरी एंटर होतात किंवा तोंडातून एंट्री होतात, नाकातून किंवा तोंडातून. मग त्यांना मारण्याचं काम हे करतात. त्यांच्याकडे काय आहे, हे काय करतात? इम्युनोग्लोबिन आणि अँटीबॉडी सिक्रेट करतात, ज्या की फॉरेन बॉडीजवर अटॅक करतात आणि त्यांना मारून टाकतात. त्यानंतर WBC, व्हाईट ब्लड सेल्स. हे पण कनेक्टिव्ह टिश्यू मध्ये येतात. In certain conditions, some WBC migrates from blood into connective tissue. काही सर्टन कंडिशन्स मध्ये काही WBC ब्लड पासून मायग्रेट होऊन कनेक्टिव्ह टिश्यू मध्ये येतात. ते तर काम. त्यानंतर मॅट्रिक्स. सेकंड पार्ट आहे. जसं आपण पहिला बघितला सेल, दुसरा मॅट्रिक्स आहे. द स्पेसेस बिटवीन सेल्स फिल्ड बाय मॅट्रिक्स. जे सेल्सच्या मध्ये मध्ये जे स्पेस असतात, सेल एकमेकाला अटॅच झालेले आहेत, ते बनून टिश्यू झालेलं आहे, पण थोडा थोडा त्यांच्या आतमध्ये गॅप असतो. त्या गॅपमध्ये जो प्रेझेंट असतो, जो फिल झालेला असतो, त्या गॅपमध्ये जी गोष्ट फिल झालेली आहे, जी गोष्ट बसलेली आहे, त्या गॅप कशाने कनेक्टेड आहे, त्याला मॅट्रिक्स म्हणतात. मॅट्रिक्स कन्सिस्ट ऑफ फायबर्स अँड ग्राउंड सबस्टन्सेस. फायबर आणि ग्राउंड सबस्टन्स असतात ह्याच्यामध्ये. तर फायबर कोणते कोणते आहेत? फायबर आर सेल्युलर प्रोडक्ट सिक्रेटेड बाय कनेक्टिव्ह टिश्यू सेल्स. सेल्युलर प्रोडक्ट आहेत कनेक्टिव्ह टिश्यूने सिक्रेट केलेले सेल्युलर प्रोडक्ट. सेल्युलर प्रोडक्ट म्हणजे काय? ज्याला सेल प्रोड्यूस करते त्याला सेल्युलर प्रोडक्ट म्हणतात. आता देअर आर 3 टाइप्स ऑफ फायबर फाउंड इन मॅट्रिक्स. मॅट्रिक्स मध्ये 3 प्रकारचे फायबर आपल्याला आढळून येतात. सगळ्यात पहिला कोलेजन फायबर.
सगळ्यात पहिलं कोलेजन फायबर. इट कन्सिस्ट ऑफ कोलेजन प्रोटीन. कोलेजन प्रोटीन बनलेला कोलेजन फायबर. इट इज स्ट्रॉंगेस्ट फायबर इन टू बॉडी. सो गिव्ह स्ट्रेंथ टू कनेक्टिव्ह टिश्यू. आपल्या बॉडीमधला सगळ्यात स्ट्रॉंगेस्ट फायबर आहे, तो कनेक्टिव्ह टिश्यूला स्ट्रेंथ देतो. त्यानंतर इलॅस्टिक फायबर. इलॅस्टिक फायबर कशाने बांधलेला आहे? इट कन्सिस्ट ऑफ इलॅस्टिन प्रोटीन. So has unique properties to stretch up to 150% of their relaxed length. जे त्यांची लेंथ असते त्याच्यापेक्षा ते 150% तुम्ही खेचले तरी पण ते लांबू शकतात, अशी त्यांना हे असते. इलॅस्टिन प्रोटीनने बनल्यामुळे ते कितीही लांबतात, एक इलॅस्टिक टाईप. त्यानंतर आहे रेटिक्युलर फायबर. इट गिव्स सपोर्ट अँड स्ट्रेंथ ऑफ कनेक्टिव्ह टिश्यू लाईक कोलेजन फायबर. कोलेजन फायबर सारखंच टिश्यूंना स्ट्रेंथ आणि सपोर्ट प्रोव्हाइड करतं रेटिक्युलर फायबर. त्यानंतर पुढे कनेक्टिव्ह टिश्यू कॅन बी. कनेक्टिव्ह टिश्यू कोणते कोणते असतात? जनरल कनेक्टिव्ह टिश्यू. जनरलमध्ये कोणते कोणते येतात? लूज कनेक्टिव्ह टिश्यू आहेत, डेन्स कनेक्टिव्ह टिश्यू आहेत, म्युकॉइड टिश्यू आहेत, ॲडिपोज टिश्यू आहेत. आणि दुसरा कोणता? स्पेशलाइज कनेक्टिव्ह टिश्यू. स्पेशलाइजमध्ये कोणते कोणते? कार्टिलेज आहे, हायलाइन कार्टिलेज, इलॅस्टिक कार्टिलेज, फायब्रो कार्टिलेज. त्यानंतर बोन आहे, हाडं, मेड अप ऑफ ऑर्गॅनिक अँड इनऑर्गॅनिक सबस्टन्सेस पासून हाडं बनलेले आहेत. त्यानंतर हिमो लिम्फॉइड टिश्यूज, ब्लड अँड लिम्फॅटिक्स फॉल इन दिस ग्रुप. हिमो लिम्फॅटिक टिश्यूजमध्ये ब्लड येत आणि लिम्फॅटिक्स येतात, जे की कनेक्टिव्ह टिश्यूचाच पार्ट आहे. त्यानंतर पुढे आहेत मस्क्युलर टिश्यूज. मस्क्युलर टिश्यूज देअर आर 3 टाइप्स ऑफ मसल्स: स्केलेटल मसल्स, स्मूथ मसल, कार्डियक मसल्स. तर स्केलेटल मसलचं काम काय? दे हेल्प इन लोकोमोशन. आपल्याला हालचालीसाठी मदत करणं, जे की हाडांची वगैरे हालचाल होते, हातपाय हलवणं, हे हाडांना मसल्स अटॅच असतात, ज्या स्केलेटल मसल्स असतात, त्यामुळे त्या हालचाली होतात, त्यात स्ट्रेंथ देतात हालायची. त्यानंतर स्मूथ मसल्स, दे आर प्रेझेंट इन द विसरा ऑफ आवर बॉडी. त्यानंतर कार्डियक मसल्स, इट इज सीन ओनली इन द हार्ट. फक्त हार्टमध्ये दिसणारे कार्डियक मसल्स आहे. तुम्हाला तिन्ही पण दिले आहेत आपण. सगळ्यात वरचे आहे स्मूथ मसल्स, जे की प्रेझेंट इन द विसरा ऑफ आवर बॉडी. त्यानंतर आहे स्ट्रेटेड मसल्स, ज्या की स्केलेटल मसल्स आहेत. आणि तिसरं आहे हार्टच्या मसल्स, ज्या की कार्डियक मसल. या कशात हेल्प करतात? कॉन्ट्रॅक्शन ऑफ दिस मसल हेल्प इन पंपिंग ऑफ ब्लड थ्रू आउट आवर बॉडी. या मसल्समुळे आपल्याला पूर्ण बॉडीमध्ये ब्लड सर्क्युलेट होतं, कार्डियक मसल्समुळे. त्यानंतर पुढे नर्वस टिश्यू, शेवटचा पार्ट आहे याच्यामधला, नर्वस टिश्यू. हे शेवटचा टिश्यू आहे. इट कन्सिस्ट ऑफ सेंट्रल नर्वस सिस्टीम, पेरिफेरल नर्वस सिस्टीम अँड ॲटोनॉमिक नर्वस सिस्टीम. एवढ्या सगळ्यांनी मिळून नर्वस टिश्यू बनलेले आहेत. इट हेल्प्स इन सेंडिंग डिफरंट काइंड्स ऑफ इन्फॉर्मेशन टू ब्रेन. ब्रेनला वेगवेगळ्या प्रकारची इन्फॉर्मेशन, जेवढं काही बॉडीतली इन्फॉर्मेशन तेवढी सेंड करायचं काम करतात. आणि ब्रेनला सेंड करायचं काम करतात, आणि ब्रेनपासूनच रिस्पॉन्स बॅक फ्रॉम दुसऱ्या ऑर्गनला जाऊन रिस्पॉन्स द्यायचं पण काम करतात. काय? इट हेल्प्स इन सेंडिंग डिफरंट काइंड्स ऑफ इन्फॉर्मेशन टू ब्रेन अँड ब्रिंगिंग इट्स रिस्पॉन्स बॅक फ्रॉम ब्रेन टू द इफेक्टर ऑर्गन. ब्रेनला मेसेज देणं आणि तिथून तो मेसेज त्या ऑर्गनपर्यंत नेऊन पोहोचवणं, हे नर्वस टिश्यूचं काम आहे. तर बॉडी कॅव्हिटीज शेवटचा पार्ट या युनिटमध्ये सिलेबस वाईज. बॉडी कॅव्हिटीज अँड देअर कंटेंट्स. हे कंटेंट्स तुम्ही पहिल्या युनिटमध्ये बघू शकता, त्यामुळे दिलेले वॉच आउट फर्स्ट युनिट व्हिडिओ फॉर दिस. तर ठीक आहे, आता आपला हा सेकंड युनिट पण झालाय. आज सगळेजण सबस्क्राईब करा यार, आणि व्हिडिओ पूर्ण बघत जा. तुम्हाला जरी बोललेल्या गोष्टी समजत नसतील तरी तुम्ही या नोट्स लिहून घेऊ शकता. या नोट्स तुमच्या खूप फायद्याला येतील. आणि सपोर्ट करा गाईज, तुमच्यासाठी दिवसभर रात्रभर जागून नोट्स बनवतोय मी. आणि आपलं चॅनल ग्रो करायला पण हेल्प करा, सबस्क्राईब करत जा. जर व्हिडिओ बघताय तर सबस्क्राईब नक्की करा. तुमच्या सबस्क्राईबमुळे मला पण एक प्रकारे इन्स्पिरेशन भेटतं व्हिडिओ बनवण्यासाठी, नोट्स बनवण्यासाठी. तुमच्यासाठीच चाललेलं आहे. तर ठीक आहे, सगळेजण काळजी घ्या आणि सबस्क्राईब करा आपल्या चॅनलला. थँक्यू.